नमस्कार, मी लतिका। आज आपण पिझ्झा बनवूया, तो पण गव्हाचं पीठ वापरून। पुष्कळ अशा मला कमेंट आल्या होत्या की तुम्ही गव्हाच्या पिठाचा पिझ्झा दाखवा घरच्या घरी कसा करायचा। तर त्यासाठी बघा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा हे 1 चमचा दही घ्यायचं, फक्त 1च चमचा घ्यायचं, जास्त घेऊ नका। ह्याच्यामध्ये बघा हा सोडा एकदम थोडासा आहे, तेवढ्यासाठी वाटी चमच्यामध्ये टाकून दाखवते। हा एवढासा सोडा घ्यायचा आणि तेवढासाच आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही। बघा आता ह्याचं चवीप्रमाणे मीठ। ह्याच्यामध्ये चव चांगली लागायसाठी मी ही चिली फ्लेक्स टाकणार आहे, कारण काय होतं पिझ्झा खाताना वरचा पोरं खाते आणि खालचं ना ते खायला थोडंसं व्यवस्थित लागत नाही। आता त्याच्यामध्ये मी ही मॅगी मसाला टाकणार आहे, त्याच्यामुळे चव छान येईल, कारण की पूर्ण पोरं खाल्ले जातील त्यामुळे। आता काय करायचं, थोडंसं आपण पाणी टाकून ही मळून घ्यायचे। जसं आपण चपात्याला मळतो ना तसं मळायचं, कारण की हे आपल्याला 1 तास पीठ भिजत ठेवायचे। 1 तास ठेवल्यानंतर ते आपण आप सैल होतं थोडंसं। अशा पद्धतीने बघा मळून घ्यायचं। तर ह्याच्यावर आपण थोडंसं तेल लावू आणि ह्याला काय करायचं, जेवढं तुम्ही मळता येईल तेवढं पीठ तुम्ही हे मळायचं, कारण हे आपण ह्याचा पिझ्झा बनवणार आहे। जेवढं सॉफ्ट होईल पीठ तेवढं चांगलं। तर अशा पद्धतीत किंवा बघा हे असं करायचं, असं करून मळायचं जरा चांगलं। आता ही मी कमीत कमी बघा 1 तास ठेवणार आहे। तुम्ही जर घाई असेल तर तुम्ही अर्धा तास जरी ठेवलं तरी चालू शकतं। तेल लावलेलं आहे आणि आपण ही 1 तासासाठी आपण ही झाकून ठेवूया। 1 तास झालेलं आहे, आपण पीठ ही भिजत ठेवलं तर अशा पद्धतीत भिजतं। आता ह्याला चांगलं आपण मळून घ्यायचं, 5 ते 7 मिनिट का नाही ह्याला मी चांगलं मळून घेते। पिठाला चांगलं बघा मी मळून घेतलेलं आहे। जेवढं चांगलं मळाल ना तेवढं चांगला तो फुलतो। गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये बघा हे मीठ वापरलेलं आहे। हे मीठ मी पुष्कळ रेसिपीमध्ये मी ही मीठ वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये ही रिंग ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर आपण ह्याला आता झाकून ठेवूया, तर आपण पिझ्झा बनवायला घेऊया। आता हे जे गोळे करून घेऊया। तर हे जे आपले एवढ्या पिठाचे आपले 4 पिझ्झा बनवू शकतात, छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा। बघा अशा पद्धतीत होतं बघा, चांगलं भिजलं पाहिजे। जर तुमच्याकडे दही नसेल ताक टाकलं तरी चालेल आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे। एवढ्या आकाराचं बघा मी लाटून घेतलेलं आहे। तुम्ही प्लेटच्या मापाने घ्या ना, एवढी जाडी ठेवलेली आहे, पातळ करायचं नाही, थोडंसं जाडच ठेवायचं आहे। पिझ्झा मी प्लेटमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी बघा तेल टाकलं तरी चालेल। बटर आहे, मी बटर सगळीकडे लावून घेते। बटरनं काय होतं चव छान येते, म्हणून मी बटर लावून घेते। तुमच्याकडे जर बटर नसेल तूप लावलं तरी चालेल, आपल्या जी घरात वस्तू आहेत त्या लावून घ्यायच्या, तेल लावलं तरी पण चालेल। आता आपण ही जी पिझ्झा बनवलेला आहे लाटून घेतलेला आहे, त्याला काय करायचं माहिती आहे का, हे आपण असं आतपर्यंत असं दाबत न्यायचं, सगळीकडे पाडायचं, जेवढं पाडता येईल तेवढं। काटा नसला तर दुसरं कशानं जरी पाडलं तरी चालेल, पण जवळ पाडायचे, कारण म्हणजे चांगलं फुगल आपलं हे आणि चांगलं बनल। बघा मी सगळीकडे असे होलं पाडून घेतलेली आहे ती अशी। आणि ह्याला काय करायचं, तेल लावायचं किंवा तूप लावायचं, कारण हे असं काय होतं ह्याच्याबरोबरच पीठवर उचलून येते। तर आता आपण बनवायला घेऊया। तर बघा खालपर्यंत झालेले आहेत, अशा पद्धतीत करायचं। तर ही प्लेटला आपण ही बटर लावून घेतलं होतं, त्याच्यात हे टाकून घेऊया आणि ह्याला साईडनं काय करायचं का असं करायचं। आता मी ह्याच्यावर थोडंसं बटर लावणार आहे, म्हणजे चव छान येते अशी। जास्त लावायचं नाही, थोडं आपलं लावून घ्यायचं। बटर लावून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर बघा मी ही शेजवान चटणी टाकणार आहे। आता ह्या शेजवान चटणीमध्ये थोडंसं तुम्ही टमाटर सॉस जरी टाकला तरी चालेल, नाही तर तुम्ही पिझ्झा सॉस जरी टाकला तरी पण चालेल। जे आपल्या घरात रेसिपी आहे त्या जी बनवलेलं आहे तेच टाकायचं। मी ही शेजवान चटणीची पण रेसिपी टाकलेली आहे। सगळीकडे असं फिरवून चांगलं लावून घ्यायचं व्यवस्थित। अशा पद्धतीत बघा मी लावून घेतलेलं आहे। हा आपला देशी पिझ्झा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका आणि मला तुम्ही सांगा हा मी पिझ्झा बनवलेला कसा वाटला आहे। पुष्कळ कमेंट केले होते। मी ह्याच्या अगोदर 2 प्रकारचा पिझ्झा दाखवलेला आहे, बर्गर दाखवलेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा हे मी चीज टाकते, हे आपलं साधं चीज आहे। चीज बघा मी सगळीकडे टाकून घेतलेलं आहे। आता ह्यात आपण बाकीचं साहित्य टाकायला घेऊया। तर मी असे कांद्याचे काप केलेले आहेत बघा, तर असे एक टाकायचे असे। त्याच्यावर 1 टमाटर, 1 आपली शिमला मिर्च, ही पनीर बघा मी घेतलेलं आहे। असं पनीरचे तुकडे छोटे ठेवायचे। जेवढे तुम्हाला काय मुलं जशी भाज्या कुठल्या खात नसतील तर ते जरी टाकल्या वेगवेगळ्या तरी आपल्याला चालेल। अशा पद्धतीत बघा वेगवेगळं काय घालून द्यायचं खायला। पिझ्झा लगेच खातील बघा, पिझ्झा म्हणलं ना की खातात मुलं। अशा पद्धतीमध्ये बघा मी भाज्या वगैरे ठेवून घेतलेल्या आहेत आणि एकदम पातळ कापल्यात बघा असे, म्हणून मी असे पूर्णच ठेवलेले आहेत। ते पातळ कापायचे म्हणजे छान लागतात असे। आता ह्याच्यावरनं आपल्याला परत चीज टाकायचं आहे। ही मी जी घेतलेलं आहे ते अमूलचं चीज आहे, पिझ्झा चीज पण भेटतं। वरनं बघा मी चीज टाकलेलं आहे। आता ह्याच्यावर आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे। तुमच्याकडे घरात जर चिली फ्लेक्स नसले ना तर आपल्या सुकलेल्या लाल मिरच्या ना थोड्याशा मिक्सरला आबडधोबड करून घ्यायच्या ना, तव्यावर गरम केल्या ना आणि कुटल्या की लगेच होतात। आणि ही ओरेगॅनो आहे,
एकदम थोडंसं टाकायचे, जास्त काय टाकायची गरज नसलं तरी चालेल, असं काय नाही. ह्याच्यात तुम्हाला मी सांगते, ह्यात जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर चालेल, ते दुसरं नसेल तरी चालेल. त्याच्यावर तुम्ही थोडंसं मिरची पावडर टाका, नाहीतर आपली मी रेसिपी टाकलेली आहे बघा, ही मॅगी मसाला एक नंबर झालेला आहे, तुम्ही करून बघा. थोडंसं टाकायचं बस, म्हणजे चव छान येते, मुलं सगळं खातील. नाही तर काय करतात मग ते वरचं खातात ते खालचं तसं ठेवतात, म्हणून मी वेगळ्या पद्धतीनं आज तुम्हाला मी करून दाखवलं आहे. तर आता आपण हे ठेवूया. कढई बघा मी गरम करायला ठेवली होती, मस्त अशी गरम झालेली आहे आणि जरा थोडंसं लक्ष देऊन भाजल वगैरे. आणि ही मीडियम गॅसवर मी 15 मिनटासाठी ठेवणार आहे. तुम्ही एक वेळ चेक करा, 10 मिनटात जरी चेक केलं किंवा 7-8 मिनटात चेक केलं तरी चालेल, पण तुम्ही एकदा चेक करा, कारण की तुमच्या गॅसवर आहे आणि कढईवर आहे. ही माझी जास्त जाड कढई आहे, त्यामुळे 10 मिनटात बी होऊ शकतं, 15 मिनटात बी होऊ शकतं. मी दुसरा पण बनवून घेतलेला आहे बघा, आणि ह्याच्यामध्ये चीज मी हे टाकलेलं आहे, 2 टाकलेत बघा, असे मधोमध तुकडे करून असे टाकून त्याच्यावर बाकीचं सेम साहित्य सगळं टाकलेलं आहे. तर आपण झालाय का बघूया पिझ्झा. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत बघा. बघा किती मस्त असा झालेला आहे आणि फुगलेला आहे बी किती. आता हा मी खाली काढून घेते. आता ह्याच्यावर आपण हा दुसरा ठेवून घेऊया आणि ह्याला पण आपण मीडियम गॅसवर 15 मिनिट त्याच्यामध्ये अधोमध्ये चेक करायचं. हा काढून घेतलेला आहे, तर बघा किती मस्त असा झालेला आहे. तर आपण आता हे खाली काढून घेऊया. तर बघा इझिली निघतोय, निघायला काय प्रॉब्लेम वगैरे होत नाही. फक्त ताट हे गरम असतं खालचं, त्याच्यावर लक्ष द्या तुम्ही. बघा किती मस्त असा झालेला आहे आणि खालची साईड पण मी तुम्हाला लगेच दाखवते किती भाजलेली आहे छान बघा. आणि मी ह्याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत कशासाठी, चवीसाठी. काय होतं, ही पोरं ही वरचं खातात, खालचं खात नाहीत, म्हणून मी त्या पिठामध्ये मी सगळे मसाले टाकलेले आहेत. आता आपण ह्याला कट करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये कसं दुसरं चीज असतं ना मोरजलेला, तर एकदम मस्त झाला असता, पण आपल्या घरच्या वस्तूमध्ये केला ना मस्त होतं असा एकदम. तर बघा किती मस्त असा झालेला आहे आणि भाजलेला आहे बघा किती छान असा. पाठीमागून बघा अशा पद्धतीत बघा मी सगळे बनवून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.